हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला दुसरा दिवस, दुसरा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला दुसरा दिवस, दुसरा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपल्याला ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद उपभोगता येतो आहे, तर अशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया आणि पुढे जाऊया. आजचा आपला दुसरा अध्याय आहे. दुसरा अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण एक छोटस कालच्या अध्यायामध्ये काय घेतलं किंवा काय पाहिलं, तर मला पटकन कोणी सांगेल का की कालच्या अध्यायामध्ये आपलं कालच्या अध्यायाचं नाव काय होतं? हरे कृष्णा, पटकन सांगा आठवत असेल तर. अर्जुन विषाद योग. अर्जुन विषाद योग. खूप छान, खूप छान. आणि अर्जुन विषाद योग. हो, खूप छान. हरे कृष्ण हरे कृष्ण. मग अर्जुन विषाद योग. मग अर्जुनाला जे वैषण्य आलं होतं किंवा अर्जुनाला जी निराशा उत्पन्न झाली होती, तर त्याची 5 कारणं आपल्याला कुठेतरी सांगितली होती, तर ती आठवता आहेत का? एखादं आठवलं तरी चालेल. हरे कृष्ण. 5 कारण. हा, त्यातलं एखादं आठवलं तरी चालेल. नाही आठवत असेल तर नाही सांगा. हरे कृष्ण. विषाद 5 कारण. हम्म. चर्चा 5 गोष्टींची होती. विषादाला ते करुणा, आनंद नाही, पाप, कौटुंबिक परंपरा आणि असमंजस्य. खूप छान माताजी, खूप छान. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण. माताजीने अगदी बरोबर सांगितलेलं आहे की अर्जुनाला जे वैषण्य आलेलं होतं, जी आपण कालच्या अध्यायामध्ये पाहिलं की कालचा जो होता अर्जुन विषाद योग होता, त्याच्यामध्ये एक युद्धभूमीचं वर्णन होतं, रणभूमीचं वर्णन होतं, कुरुक्षेत्राचं वर्णन होतं. पहिलाच प्रश्न धृतराष्ट्र यांचा होता की काय सुरू आहे. त्यांच्या मनामध्ये कुठेतरी एक भीती होती, कारण ते कुरुक्षेत्र हे धर्मक्षेत्र होतं आणि त्याचा प्रभाव, त्याचा पडाव जो माझ्या पुत्रांवर, माझ्या कुरुपुत्रांवर पडला, माझ्या कौरवांवर पडला, आणि जर त्यांनी सलोखा युद्ध न करता सलोख्याने, सामंजस्याने जर पांडवांना राज्य दिलं तर काय होईल वगैरे, अशी कुठेतरी मनामध्ये भीती होती. आणि कुठेतरी हे सुद्धा होतं की पांडव हे सद्गुणी आहेत, सदाचारी आहेत,
त्यामुळे कुठेतरी युद्धाचा निर्णय सुद्धा त्यांना त्याची सुद्धा कुठेतरी भीती होती आणि असं काहीतरी मनामध्ये भीती आणि काहीतरी साशंकता निर्माण होऊन त्यांनी संजयांना प्रश्न विचारला होता. संजयांनी युद्धाचं वर्णन केलेलं होतं आणि युद्धाच्या वर्णन करत असताना त्यांनी कुरु सेनेचं वर्णन केलेलं आहे, त्यांनी पांडव सेनेचं वर्णन केलेलं आहे. पांडव सेनेचं वर्णन करताना जेव्हा जो शंखनिनाद झाला, त्या शंखनिनादाने जेव्हा कुठेतरी दुर्योधनाची सुद्धा भीती होती, कारण त्याच्या सुद्धा मनात भीती होती आणि ती भीती कौरवांची भीती सुद्धा व्यक्त करताना व्यासांनी खूप छान श्लोक दिलेला आहे की नभश्च पृथिवीश्चैव, म्हणजे जेव्हा शंखनिनाद झाला तेव्हा नभ म्हणजे आकाश आणि पृथ्वी हे दुमदुमून गेले होते. कुठेतरी त्यांच्या काळजाचा कुठेतरी हृदयाचा ठोका चुकलेला होता आणि हे सगळं कुठेतरी वर्णन करत असताना अर्जुन हे यांना रणनीती आखायची होती आणि म्हणून त्यांनी आपले सारथी भगवान श्री कृष्ण भक्तवत्सल जे आहे, जे भक्ताचे सारथी होत आहेत, अशा भगवान श्री कृष्णांना त्यांनी दोन्ही सैन्यांच्या मध्ये नेऊन जायला सांगितला. आणि नेताना जेव्हा रथ पुढे सरकतो आहे, बघता आहे तर पितामह भीष्म आहे, गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य, एक नाही दोन नाही 100 अशी लाईनीने भावंड उभी आहेत, मामे भावंड आहेत, सगळे नातलग आहेत, ज्येष्ठ आहेत, आप्तेष्ट आहेत, मित्रमंडळी आहेत. आणि म्हणून बघता बघता मनामध्ये विचारांचं काहूर निर्माण झालं आणि एक एक प्रश्न निर्माण होत आहेत. करुणा, आनंद नाही, पाप, कौटुंबिक परंपरा, असमंजस्य याची चर्चा आपण काल केलेली आहे. तर आज आपण लगेच पुढे जाऊया. आणि हे सगळं मनात विचारत असताना कुठेतरी अर्जुनाने अर्जुनाच्या मनात विचार आला आणि त्यांनी तो व्यक्त केलेला आहे भगवंतासमोर. आणि त्यांनी आपला मुकुट बाजूला सारलेला आहे, आपलं ते जे शस्त्र आहे, ते धनुष्यबाण जो आहे, जे गांडीव जे आहे ते बाजूला सारलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ते सांगत आहेत मी युद्ध करू शकत नाही. आणि इथेच कुठेतरी आपला कालचा अध्याय संपलेला होता. आजचा आपला दुसरा अध्याय आहे. अध्यायाचं नाव आहे गीतेचा सारांश. जर आपण दुसरी कुठल्याही पुस्तकामध्ये बघितलं की किंवा गीतेची अनेक पुस्तकं आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, तिथे सांख्य योग असं नाव असतं गीतेच्या अध्यायाचं. पण प्रभुपाद यांनी जेव्हा आपण भगवद्गीता जशी आहे तशी, ह्याच्यामध्ये गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे गीतेचा सारांश. सारांश म्हणजे काय? समरी. भगवंतांनी जे तत्वज्ञान जे या 18 अध्यायांमध्ये सांगितलेलं आहे, पहिला अध्याय तर अर्जुनांच्या वैषण्याचा आहे, निराशेचा आहे, नैराश्य का आलेलं आहे त्याचं आहे. पण त्याच्यावर भगवंतांनी ती निराशा कशी बाजूला सारली किंवा त्यासाठी भगवंतांनी काही जे ज्ञान दिलेलं आहे, जे त्या संपूर्ण 18 अध्यायांमध्ये जे सांगितलेलं आहे, त्याचे ठळक मुद्दे आपण म्हणू शकतो, ते कुठेतरी दुसऱ्या अध्यायात आलेले आहेत. आणि म्हणून हा गीतेचा सारांश, की याच्यामध्ये ठळक मुद्दे आहेत, हे बुलेट पॉइंट्स आहेत की हे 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 आहे. आणि म्हणून आणि मग पुढच्या अध्यायांमध्ये प्रत्येक मुद्दा विस्तृतपणे मांडलेला आहे. म्हणून हा गीतेचा सारांश. आपण लगेच पुढे जाणार आहोत. तर आजच्या अध्यायामध्ये आपल्याला बघायचं आहे अर्जुनाचे 5 प्रश्न आहेत. करुणा, त्याच्यावर भगवंत ज्ञानाची दृष्टी देत आहेत की आध्यात्मिक ज्ञान काय आहे आणि भौतिक ज्ञान काय आहे किंवा भौतिक दृष्टिकोन काय आहे. आनंद नाही, मग याच्यावर कर्मकांड किंवा कर्म काय आहे ह्याबद्दल भगवंत मी कुठेतरी सुरुवात केलेली आहे. आपल्या भगवद्गीतेचे 3 टप्पे आहेत, 3 पडाव आहेत. आपण म्हणू शकतो पहिले 6 जे अध्याय आहेत त्याला कर्मयोग असं म्हणतात. जे अध्याय नंबर 7 पासून अध्याय नंबर 12 पर्यंत त्याला भक्तियोग असं म्हणतात. आणि शेवटचे 6 अध्याय जे आहे त्याला ज्ञानयोग असं म्हणतात. पहिले 6 अध्यायांमध्ये कर्माबद्दल बोललं गेलेलं आहे. पहिल्याच अध्यायामध्ये अर्जुन सांगत आहेत की मी माझं क्षत्रिय धर्म म्हणून मी माझं कर्म करत नाही आहे, कारण की मला यांच्याबद्दल की हे वाटतं आहे, करुणा निर्माण झालेली आहे, मी हे युद्ध का करू, असे अनेक चर्चा म्हणू शकतो किंवा अनेक त्यांनी चर्चेचे मुद्दे मांडलेले आहेत. कुठेतरी त्यांना वैषण्य जे निर्माण झालेलं आहे, नैराश्य जे निर्माण झालेलं आहे त्याचे मुद्दे मांडलेले आहेत. आणि म्हणून भगवंतांनी आनंद नाही याच्यावर कर्माबद्दल सांगितलेलं आहे. कर्मकांड काय आहे, आपण क्षत्रिय धर्म म्हणून अर्जुनाचं काय कर्तव्य आहे त्याबद्दल बोलता आहेत. मग पापी प्रतिक्रिया, मग पाप, आपण कुठलंही जर कर्म हे आपण करताना आपण जर ते आपण कर्म करत नाही आहोत किंवा आपण ते कुठेतरी भगवंताला समर्पित करतो आहोत, आपण विस्तृतपणे बोलणार आहोत. तर म्हणजे कुठेतरी भक्तियोगाबद्दल बोलता आहेत. बुद्धियोग हा भक्तियोग आहे. मग बुद्धी म्हणजे काय, की भक्ती काय आहे ते कुठेतरी भगवंत सांगता आहेत. मग असमंजस्य कसं निर्माण होतं, कारण की आपला निश्चय कुठेतरी कमी पडतो आहे, तो दृढ निश्चय नाही आहे आणि म्हणून मनामध्ये दोलायमान अवस्था तयार होते आहे, त्याबद्दल सांगता आहेत.
मग हे सगळं कसं शक्य आहे? मग स्थिताधीर मुनी, की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं मन अविचलित होत नाही, अशा स्थिताधीर मुनींची लक्षणं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि पुन्हा एकदा पारिवारिक परंपरा नष्ट होतील याबद्दल उद्याच्या अध्यायात भगवंताने सांगितलेलं आहे. त्याचा एक स्लाइड आपण आजच्या अध्यायात सुद्धा टाकलेली आहे. आपण लगेच अध्यायाला सुरुवात करणार आहोत. पहिल्या 10 श्लोकांमध्ये किंवा पहिल्या श्लोकांमध्ये अर्जुनांची आणि भगवान श्रीकृष्णांची चर्चा सुरू आहे. आणि त्याच्यामध्ये अर्जुन त्यांचं असमंजस्य का आहे त्यावर सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सादर प्रणाम. त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे, या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्राची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही, तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग कुठेतरी आपण जे काल 5 मुद्द्यांचं जे वर्ण आपण जे अर्जुनाचे जे 5 मुद्दे जे होते, तर तेच पुन्हा एकदा इथे अर्जुन भगवंतांना सांगता आहेत पहिल्या श्लोकांमध्ये, की माझं असमंजस्य काय, मला का असं वाटतं आहे की माझं मन विचलित का झालेलं आहे. कारण की हे धृतराष्ट्रपुत्र जरी ते आमच्याशी कितीही वाईट वागले असले, तरी जर त्यांच्याशिवाय आम्ही जर राज्य सांभाळ केलं, की त्यांचा जर इथं मृत्यू होणार असेल, पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य यांच्याशिवाय आम्ही राज्य करणार असू, तर फक्त एका राज्यासाठी आम्ही त्यांचा त्यांचा मृत्यू करणं किंवा त्यांच्याशी युद्ध करणं हे किती योग्य आहे? हे सदाचाराला धरून आहे का? ज्येष्ठांचा आपण आदर करतो आणि असं कुठेतरी अनेक विचार जे आहेत ते कारण की पांडव हे ज्ञानी होते, सद्विचारी होते, सदाचारी होते आणि म्हणून ते कुठेतरी एक मित्र म्हणून भगवंताशी चर्चा करता आहेत. पण ते कुठेतरी त्याच्यावर भगवंत त्यांना सांगता आहेत की तू हे काय बोलतो आहेस, की तू एक क्षत्रिय आहेस आणि तुला ज्ञान काय आहे हे माहिती आहे, तुला आध्यात्मिक जीवन आणि भौतिक जीवन याच्यातला तुला फरक माहिती आहे आणि मग आज तुला का असं वाटतं आहे, असं कुठेतरी सांगता आहेत. पण तरीही भगवंतांना अर्जुन सांगता आहेत की मला तुम्ही मित्र म्हणून सांगू नका, कारण की माझं मन खरंच विचलित झालेलं आहे. तर मला तुम्ही गुरु म्हणून स्वीकार करा, शिष्य म्हणून स्वीकार करा. आणि त्यांच्या पुढे सांगता आहेत, अर्जुन म्हणता आहेत, कार्पण्य दोष उपहत स्वभावा पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेता यत् श्रेयसां निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम शाधि मा त्वां प्रपन्नम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्या प्रत्येक दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे अर्जुनांना ते मित्र म्हणून किंवा सखा म्हणून भगवंतांचा उपदेश नको आहे, एक गुरु म्हणून त्यांना त्यांचा उपदेश हवा आहे. आणि म्हणून त्यांनी त्यांना गुरु म्हणून स्वीकारलेलं आहे. आणि इथे आपल्याला एक श्रेय म्हणजे श्रेयस्कर किंवा श्रेय आणि प्रेय, तुम्हाला ह्या दोन संकल्पना ज्या आहेत किंवा ह्या दोन संज्ञा ज्या आहेत आपल्याला भगवद्गीतेमध्ये बघायला मिळतात, वाचायला मिळतात. तर श्रेयस्कर म्हणजे श्रेया काय आहे, त्याचा अर्थ असा आहे की सुरुवातीला एखादी गोष्ट आपल्याला क्लेशदायक वाटते, त्रासदायक वाटते, पण पुढे जाऊन लॉंग टर्म बेसिस मध्ये त्याचा आपल्याला फायदा होतो किंवा ती आपल्यासाठी हितासाठी असते, आपल्याला त्याच्यातनं आनंद मिळत असतो. पण प्रेया म्हणजे काय की आता ती गोष्ट करताना क्षणिक तो आनंद मिळतो, पण तो क्षणिक असतो आणि लॉंग टर्म बेसिसवर किंवा पुढे जाऊन त्याचा आपल्याला त्रास होणार असतो, क्लेश होणार असतो, तोटा होणार असतो. तर ह्या दोन संकल्पना आहेत किंवा ह्या दोन संज्ञा आहेत आपल्याला भगवद्गीतेमध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी त्या वाचायला मिळतील. तर इथे हेच अर्जुनांनी विचारलेलं आहे शिष्य म्हणून, कारण की ते कुठेतरी ज्ञानी होते पण तरीही विचलित झालेलं मन होतं. म्हणून एक आध्यात्मिक गुरु म्हणून आपण बघा, आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये जर कुठे प्रश्न पडत असतील, काही साधे साधे प्रश्न असतात, म्हणजे अगदी मुलाला कुठल्या कॉलेजमध्ये घालायचं, कुठे ऍडमिशन घ्यायची, त्याच्यासाठी सुद्धा आपण कुठल्या तरी मग त्या तज्ञांकडे जातो की बाबा कुठलं कॉलेज चांगलं आहे किंवा कुठल्या मी इंजिनिअरिंगला घेऊ का, मेडिकलला घेऊ का, कुठे सायन्स घेऊ, कॉमर्स घेऊ, काय करू, म्हणजे आपण त्यांच्या
तिथल्या त्या क्षेत्रातल्या तज्ञांशी आपण चर्चा करतो. मेडिकल जर आपल्याला कुठला तरी आजार झाला असेल तर तिथल्या आपण स्पेशलिस्टला जाऊन आपण विचारतो, त्यांच्याशी चर्चा करतो. हे अशा पद्धतीने आपण जातो की नाही? तसंच अर्जुनांनी सुद्धा गुरु म्हणून तेव्हा त्यांना आध्यात्मिक ज्ञान योग्य अयोग्य काय आहे हे त्यांना माहित नव्हतं, किंवा हे त्यांना माहित नव्हतं म्हणण्यापेक्षा त्याची सध्या त्यांची अवस्था दोलायमान अवस्था झाली होती. आणि म्हणून ते कुठेतरी भगवंतांना शरण गेलेले आहेत आणि त्यांना सांगता आहेत की कृपया मला शिष्य म्हणून स्वीकार करा. आणि बघा नम्रता किती, ते सांगता आहेत मला शिष्य म्हणून तुम्ही स्वीकार करा, मी तुमच्या शरण आलेलो आहोत. त्यांनी असं नाही सांगितलं की तुम्ही मला सांगा की मी तुमचा शिष्य होणार आहे वगैरे, नाही, अत्यंत नम्र भावाने त्यांनी सांगितलं. कारण की पांडव हे सदिचारी सदाचारी होते आणि मग कृपा करून मला उपदेश करा. मग आता भगवान श्रीकृष्ण कोण आहेत, किंवा मग भगवंतांनाच का शरण गेले ते, किंवा भगवंतांचा उल्लेख काल सारथी म्हणून झाला, आज आध्यात्मिक गुरु म्हणून त्यांची एक कुठेतरी सुरुवात सख्यापासून झाली आणि कुठेतरी आध्यात्मिक गुरु म्हणून त्यांनी अर्जुनांनी त्यांना सांगितलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा त्यांचा शिष्य म्हणून स्वीकार केलेला आहे. आपल्याला पराशर मुनी म्हणजे व्यासगुरूंचे जे वडील आहेत, पिता आपण म्हणतो, तर त्यांनी भगवंतांची भगवान भगवान या शब्दाची, किंवा भगवान हा संस्कृत शब्द आहे, तर त्यांची व्याख्या केलेली आहे. तर त्याचा ते व्याख्येमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे जे सहा ज्यांच्याकडे सहा गोष्टींनी जे समृद्ध आहेत, हो की नाही, मग त्या सहा गोष्टी कुठल्या असतील तर त्याच्यामध्ये, किंवा ज्याला आपण षड ऐश्वर्य असं म्हणतो, षड ऐश्वर्याने जे समृद्ध आहेत, मग ते सहा गोष्टी कुठल्या आहेत की ज्याच्यामध्ये आहे जे बलवान आहेत, जे ज्ञानी आहेत, जे श्रीमंत आहेत, जे शक्तिमान आहेत, आणि ज्यांच्याकडे प्रसिद्धी आहे, आणि हे सगळं आहे, सौंदर्य आहे, सगळं आहे. पण हे सगळं असताना सुद्धा त्यांच्याकडे आहे वैराग्य आहे, अनासक्ता आहे. तर अशी ही षड ऐश्वर्य जे आहेत की भगवान श्रीकृष्ण आपण म्हणू शकतो की हे रूप, त्यांच्या रूपाबद्दल तर आपण काही जे त्यांच्या इतकं सौंदर्यवान असं रूप कोणाचं असू शकेल, किंवा ते तिन्ही लोकांचे स्वामी आहे, ते म्हणजे ती श्रीमंती जी आहे त्यांची, त्या तिन्ही जी पराप्रकृती आहे, आपण बघणार आहोत अपराप्रकृती काय आहे, तर ह्या तिन्ही लोकांचे ते जे स्वामी आहेत, किंवा त्यांच्याच अध्यक्षतेखाली आहे ह्या तिन्ही प्रकृती. तर अशी अशी श्रीमंती ज्यांच्याकडे आहे, शक्ती किंवा बलाबद्दल तर आपण विचारायलाच नको. त्याच्यानंतर प्रसिद्धी ज्यांच्याकडे आहे, आणि ज्यांच्याकडे ज्ञान आहे, संपूर्ण ज्ञान, हे जे वेद जे आहेत त्यांची निर्मिती सुद्धा त्यांनी केलेली आहे, त्यांच्याच मनापासून निर्माण झालेले, असं सगळं सगळं असताना सुद्धा त्यांच्याकडे ते ह्या सगळ्यांमध्ये अनासक्त आहेत, वैराग्य आहेत, असे भगवान श्रीकृष्ण. आणि मग आपण आपण त्यांना पाहू शकतो का, किंवा त्यांची आपल्याला जाणीव आहे का? तर आपली दृष्टी जी आहे, किंवा आपली इंद्रिय जी आहेत, आपण कारण की भौतिक प्रकृतीमध्ये आहोत, आणि म्हणून आपली इंद्रिय जी आहेत ती सदोष इंद्रिय आहेत. आता तुम्ही एक इमॅजिन करा, आपण प्रवासाला निघालेलो आहोत, आणि तुम्हाला इथे आपण प्रवासाला निघालेलो आहे, गाडीतून तुम्हाला काचेतून हे दृश्य दिसत आहे. हे काय आहे, मला पटकन कोणी सांगेल काय आहे हे? काय जाणवतं आहे तुम्हाला याच्यात, ह्या चित्रामध्ये? ओके, हरकत नाही. ह्या चित्रामध्ये हे हे एक क्षितिज आहे, होरायझन, बरोबर. म्हणजे जिथे आकाश आणि पृथ्वी असं आपल्याला तो भास होतोय की जिथे आकाश आणि पृथ्वी जी आहे ती एकमेकांना टच झालेली आहे, ती टेकलेली आहे, पण ती प्रत्यक्षात असते का? नाही. अजून आपली गाडी थोडी पुढे गेली, बघा गाडी पुढे गेली तर आपल्याला थोडस तो डोंगर का काय आहे तो जरा दिसू लागतो. अजून गाडी पुढे गेल्यानंतर त्या डोंगरावर एक झाड आहे, ते आपल्याला दिसू लागतं. अजून जेव्हा आपण पुढे जातो तर ते झाड कुठलं आहे हे आपल्याला दिसू लागतं. आणि जेव्हा अजून पुढे जातो तेव्हा त्या झाडावर एक पक्षी बसला आहे, तो त्या झाडावरचं फळ खातो आहे, हे सुद्धा आपल्याला दिसतं. पण याचा अर्थ जेव्हा आपली गाडी जेव्हा इथे असते, एवढ्या अंतरावर असते, तेव्हा आपण जर असं स्टेटमेंट केलं की बाबा तिथे कुठलाही काहीच नाहीये, झाड नाहीये, पक्षी नाहीये, तर काही फळ खात नाही आहे, तर ते चुकीचं असेल की नाही? कारण की आपली तेवढी तेवढी दृष्टी जी आहे, जेवढी इंद्रिय जी आहेत तेवढ्या लांबवरच आपल्याला बघू शकत नाही किंवा, आणि म्हणून ती सदोष इंद्रिय आपली जी आहेत
आणि भगवंतांचं आणि आपलं सुद्धा कुठेतरी असंच आहे. आपल्यासाठी आता भगवंत एका प्रकाशासारखे आहेत, एक ऊर्जेचा स्रोत आहे, ज्याला आपण ब्रह्मन स्वरूप म्हणतो. की सूर्यप्रकाश कसा असतो, जो सर्वत्र नुसता पसरलेला असतो सूर्यप्रकाश, तसंच हा ऊर्जेचा स्रोत आहे, किंवा ज्याला आपण ब्रह्मन स्वरूप म्हणतो. ज्यांची आध्यात्मिक प्रगती झालेली आहे, प्रगल्भता झालेली आहे, त्यांना भगवंतांचं रूपाचं किंवा आपण म्हणू शकतो आपल्या रूपामध्ये, आपल्याच अंतरंगात असलेल्या परमात्म्याचं कुठेतरी त्यांना दर्शन होतो. आणि भगवंतांचं हे रूप परमात्मा स्वरूप जे आहे, ते कुठेतरी त्यांना त्याचं दर्शन होतो, त्याची त्यांना अं ते परमात्मा स्वरूप जे आहे त्याची त्यांना जाणीव होते. आणि जे अनन्य भक्ती योगामध्ये आहे, ज्यांची आध्यात्मिक प्रगती झालेली आहे, आणि जे अनन्य भक्ती योगामध्ये आहे, आणि ज्यांना मोक्ष प्राप्ती झालेली आहे, त्यांच्यासाठी भगवंतांचं भगवान स्वरूपाचं जे साकार रूप आहे त्याचं दर्शन होतं, आणि किंवा त्याची जाणीव होते. तर हे जे आहेत, हे हे असे भगवंत आपल्याला, आपल्यासाठी भगवंत सध्या ब्रह्मन या स्वरूपामध्ये आहेत. कारण आपले इंद्रिय जे आहेत ते सदोष इंद्रिय आहेत. आणि म्हणून आता आपण लगेच अशा ह्या भगवान श्रीकृष्णांनी गुरुपद स्वीकारलेलं आहे, आणि ते अर्जुनाला आता सांगता आहेत. त्यांनी लगेच सुरुवात केलेली आहे आणि सांगितलेलं आहे की देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांत प्राप्ते धीर तत्र न मुह्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. म्हणजे भगवंतांनी कुठेतरी भौतिक शरीर आणि आध्यात्मिक शरीर, किंवा याच्यातला फरक कुठेतरी भगवंतांनी, जो अर्जुनाला माहिती आहे पण कुठेतरी त्याचा विसर पडला आहे, किंवा त्या मोहामुळे तो कुठेतरी भ्रम निर्माण झालेला आहे. आणि म्हणून सांगतात की जो देहधारी आत्मा जो आहे, म्हणजे एक आत्मा जो आहे, तर तो एका शरीरामध्ये प्रवेश करतो, म्हणजे एक शरीर वस्त्र म्हणून धारण करतो. आणि मग आधी त्याची अवस्था कशी असते बघा, शरीराची अवस्था कशी असते. आधी आपण जन्माला येतो तेव्हा एवढूसं बाळ असतं, मग नंतर हळूहळू मोठं होतं, तारुण्य येतं, मध्यवय येतं, वार्धक्य येतं, देह क्षीण होतो, जर्जर असा होतो, आणि आत्मा त्या देहाचा त्याग करतो, ज्याला आपण मृत्यू असं म्हणतो. हो की नाही? तर अशी ही स्थित्यंतर जी आहेत, म्हणजे आपण जी ही जी स्थित्यंतर जी आहेत, ही त्या शरीराला आहेत, ती त्या भौतिक देहाला आहे. पण जो आध्यात्मिक देह जो आहे, जो आत्मा जो आहे, तो सनातन आहे, तो चिरंतन आहे. आणि हा फरक ज्याला माहिती आहे, त्याला मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो हे माहिती आहे, त्याला अशा ह्या स्थित्यंतरामुळे तो गोंधळून जात नाही, तो विचलित होत नाही, असं भगवंत सांगता आहेत. आणि लगेच नुसतं हे नाही सांगत आहेत, तर भगवंतांनी दुसरी लगेच सांगता आहेत की नैनम छिन्नन्ति शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्तापो न शोषयति मारुतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत. अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवताही येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आपला हे जो आत्मा जो आहे, हा सनातन आहे, हा चिरंतन आहे. आणि त्याच्यानंतर मग इथे भगवंतांनी हा श्लोक सांगण्याचं कारण काय असेल, किंवा हे सांगण्याचं कारण काय असेल? कारण की तिथे सगळे रथी महारथी होते, प्रत्येकाकडे ब्रह्मास्त्र होती, वेगवेगळी अस्त्र होती. आणि म्हणून ते सांगतायत की आत्मा जो आहे हा तो चिरंतन आहे, तो सनातन आहे. आणि म्हणून म्हणतात नैनम छिन्नन्ति शस्त्राणि, शस्त्राने आपण त्या आत्म्याचे तुकडे करू शकत नाही. नैनम दहति पावकः, आपण त्याला जाळू शकत नाही, त्याला पाण्याद्वारे आपण त्याला भिजवता येत नाही, किंवा ओला झाला म्हणून त्याला आपण वाऱ्याने सुकवता येत नाही. त्याचा ह्या कुठल्याही ह्या शक्तींचा ह्याचा आपल्या आत्म्यावर परिणाम होत नाही. तुझी हे अस्त्र शस्त्र तुम्ही ही जे वापरणार आहात, त्याने फक्त तो देह जो आहे, जो भौतिक देह जो आहे, त्याचाच मृत्यू होणार आहे.
पण जो आत्मा जो आहे तो चिरंतन आहे, तो शाश्वत आहे, असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे सांगता आहेत, अवाश्च वादांश बहुन वदिष्यन्ति तवाहितः निंदन्तस्तव सामर्थ्य ततो दुःख तरम न किम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखर असे तुला काय आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत आधी त्यांनी सांगितलं की करुणा कशाची वाटते आहे, तर त्याचं उत्तर दिलेलं आहे की आपण एक शरीर नाही, आपण आत्मा आहोत आणि आत्मा हा सनातन आहे, चिरंतन आहे. मग जेव्हा तू एक क्षत्रिय आहेस, इथे भगवंत कर्माबद्दल बोलत आहेत, तू एक क्षत्रिय आहेस आणि आपल्या एक क्षत्रिय म्हणून किंवा एक मनुष्य जन्म म्हणून आपला जो जन्म झालेला आहे, तर इथे भगवंत सांगत आहेत की आपल्याला कर्म करत असताना दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे की मनुष्याचा एक स्वधर्म असतो आणि एक नित्य धर्म असतो. स्वधर्म काय आहे की तू एक क्षत्रिय आहेस, त्यामुळे तू तुझा राज्याचं रक्षण करणं, सीमेचं रक्षण करणं, त्याच्यानंतर प्रजेचं रक्षण करणं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे धर्माचं रक्षण करणं, हो की नाही. आणि आज तू जेव्हा युद्धस्थळावर जेव्हा तू इथे आलेला आहेस आणि ह्या सगळ्यांना बघून तू विचलित होऊन तू हे सगळं सोडून जाणार आहेस, तेव्हा उद्या तुझ्याबद्दल हेच ज्यांची तुला आज करुणा वाटते आहे, मोह वाटते आहे, तीच ते 100 कौरव किंवा ती भावंड जी आहेत ते तुझा उपहास करतील. येणारी पिढी तुझा उपहास करेल, तुला अपमानास्पद शब्द जे आहेत तुझ्याबद्दल काढतील. आणि मला सांग, जेव्हा अशी तुझी निंदा होईल तेव्हा ज्या गुरूंसाठी किंवा ज्या पितामह भीष्मांसाठी किंवा माता कुंती असतील किंवा ह्या सगळ्यांना किती दुःख होईल किंवा त्यांच्या मनामध्ये काय हे होईल की अर्जुन जो होता तो धनुर्धारी आहे, पण तो युद्धातून किंवा युद्धभूमीतून बाजूला सारला किंवा तो युद्धभूमीतून निघून गेला. त्यामुळे तुझं जे कर्म जे आहे तुला करणं गरजेचं आहे, नाही की तुला युद्ध सोडणं हे तुझ्यासाठी योग्य आहे. कारण तू एक क्षत्रिय आहेस आणि क्षत्रिय धर्म जो आहे की युद्ध करणं. आपले जे धर्म धर्म म्हणजे आपल्याकडे फक्त एक म्हणू शकतो की एक संकुचित अशी व्याख्या तयार झालेली आहे. पण धर्म म्हणजे तसा नाही. तर धर्म म्हणजे काय की गुणधर्म. अं साखर जी असते तर साखरेचा धर्म काय आहे, साखरेचा गुणधर्म काय आहे तर गोडवा. मिठाचा गुणधर्म काय आहे तर खारटपणा, हो की नाही. तसाच एक मनुष्य म्हणून, एक क्षत्रिय म्हणून तुझा धर्म काय आहे, तर अर्जुनाला भगवंत सांगता आहेत की तुला धर्माचं रक्षण करायचं आहे, प्रजेचं रक्षण करायचं आहे, राज्याचं रक्षण करायचं आहे. आणि त्यामुळे तू असा कुठलाही विचार करू नकोस की तुला आनंद मिळणार नाही. आणि मग आनंद कशाचा नाही त्यावर भगवंत परत पुढे सांगता आहेत, हतो वा प्राप्यसी स्वर्ग जित्वा वा भोक्षसे महिम तस्मात उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्ती करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढनिश्चय होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंत सांगता आहेत की तुला आणि असं केल्याने तुला कुठलाही तुझा फायदाच आहे, म्हणजे दोन्ही बाजूने फायदा आहे. कारण की हे हे काय आहे, कुरुक्षेत्र हे धर्मक्षेत्र आहे आणि त्यामुळे इथे जर मृत्यू जर झाला तर तुला स्वर्ग प्राप्ती होईल आणि जर तू जिंकलास तर तू संपूर्ण पृथ्वीचा राजा होशील. त्यामुळे दोन्ही बाजूने तुझा फायदाच आहे. त्यामुळे तुला एक क्षत्रिय धर्म म्हणून तो त्याचा सांभाळ करणं, तुला युद्ध करणं गरजेचं आहे. आणि मग पुढे भगवंत सांगता आहेत, ह्यावरच भगवंत सांगत नाही आहेत, पुढे म्हणता आहेत, नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीने मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंत काय सांगता आहेत, स्वल्पम अपि अस्य धर्म, म्हणजे तुझ्या छोट्यातलं छोटं कर्म सुद्धा म्हणजे तुला काय करणार, म्हणजे छोट्यातला छोटा प्रयत्न सुद्धा तुझं रक्षण करणार आहे किंवा तुला कर्म करण्यासाठी
तुला कुठलंही पाप लागणार नाही किंवा आनंद तुला मिळणार असं वाटतं आहे, तर असं काहीही होणार नाही आहे. इथं आपल्याकडे वेगवेगळी उदाहरणं आहेत. अं, सगळ्यात पहिलं उदाहरण आहे की बिभीषण. आता आपण रामायणाच्या काळात म्हणजे रामायणामध्ये जर आपण पाहिलं तर बिभीषण म्हणजे जेव्हा प्रभू श्रीराम जेव्हा समुद्राच्या तटावर आलेले होते आणि आपण कसा मार्ग समुद्र कसा ओलांडायचा आणि कसं श्रीलंकेपर्यंत जायचं आणि कसं रावणाशी युद्ध करायचं किंवा हे सगळ्या विचारांमध्ये ह्या सगळ्या चर्चेमध्ये होते, तेव्हा बिभीषण जे होते काही त्यांच्या निवडक अनुयायांसकट ते प्रभू रामचंद्र यांना येऊन भेटले. जर आपण भौतिक दृष्टीने विचार केला तर बिभीषण हे रावणाचे भाऊ ना, मग भावाशी प्रतारणा केलेली चालेल का? पण नाही, त्यांनी जो धर्म, कारण की रावणाचा अधर्माचा मार्ग होता आणि त्यांनी धर्माचा मार्ग स्वीकारला होता, ते प्रभू रामचंद्रांना म्हणजे भगवंतांना शरण आले होते आणि म्हणून कुठेही त्यांची निंदा नालस्ती झाली नाही. उलट त्यांना विभीषणाचं कुठेही आपण काय म्हणू शकतो, आपण आदराने त्यांचं आपण नाव घेतो. त्यामुळे असं कुठलाही छोटासातलं छोटा कर्म तुझा हे असेल तर त्याच्याने तुला कुठल्याही पाप लागणार नाही किंवा कुठल्याही तुझं जे भय आहे मनामध्ये की मला पाप लागेल किंवा मला पुढे काय होईल, माझं काय काय म्हणू शकतो आपण की पाप लागू शकतं किंवा मला आनंद मिळणार नाही किंवा आपल्या ज्या मनाच्या ज्या स्थित्यंतर आहेत, अवस्था आहेत, तसं तुला बाबतीत काहीही होणार नाही, कारण तू धर्माचा मार्ग स्वीकारलेला आहेस. आपल्याकडे अजून एक छोटी दुसरी गोष्ट आहे. आपल्याकडे इथे हनुमंत बघा, तुम्हाला त्यांनी जेव्हा ते लंकेमध्ये गेले होते, सीतामाईंना त्यांनी अशोकवनामध्ये भेटले आणि त्याच्यानंतर निघाल्यानंतर त्यांच्या ते पकडले गेले आणि त्यांचं शेपूट जाळली. आपल्याला ही गोष्ट माहिती आहे. पण जेव्हा शेपूट जाळली तेव्हा त्यांनी संपूर्ण लंका जाळली, बरोबर हो की नाही? ते फक्त ते रावणाचं जे दालन असेल, जो कक्ष असेल किंवा जो काही राजवाडा असेल तेवढा ते जाळू शकत होते, पण त्यांनी संपूर्ण श्रीलंका जाळली. म्हणजे तिथे बाकीच्या लोकांचं सुद्धा नुकसान झालं का? पाप तर रावणाने केलं होतं ना, पण नाही. पण जेव्हा म्हणजे आपण जर भौतिक दृष्टीने विचार केला तर पण तरीही त्याचा दोष हनुमंताला लागलेला नाही आहे. जसा विभीषणाला लागलेला नाही आहे तसा त्याचा दोष हनुमंताला लागलेला नाही आहे. कारण की हनुमंत सुद्धा भगवंतांचे भक्त होते. त्यांनी भगवंतांसाठी धर्माच्या रक्षणासाठी ते कार्य केलेलं होतं आणि म्हणून कुठलाही दोष त्या कार्याचा, कुठलाही परिणाम जो आहे त्यांना त्याचा लागलेला नाही आहे. उलट त्याचा त्यांना काय म्हणू शकतो, त्याच्यासाठी त्यांना सगळ्यांनी त्यांचं आदरच केलेला आहे. आपल्याकडे अजून एक छोटीशी गोष्ट आहे की एक उंदीर असतो आणि त्याला चेरी खूप आवडत असते. मंदिरामध्ये जातो, म्हणजे तो मंदिराच्या अवतीभोवती फिरत असतो आणि तिथे कोणी चेरी वगैरे ठेवली असेल तर प्रसाद म्हणून तो नेहमी खात असतो. मग एकदा काय होतं की तेव्हा तिथे एक दिवा प्रज्वलित झालेला असतो आणि दिवा बघा विझतो तेव्हा तो असा लालसर असतो आणि उंदराला वाटतं की तिथे चेरी ठेवलेली आहे आणि तो परत तिकडे जातो आणि मग त्याला ती जी वात जी आहे, ती विझणारी वात जी आहे, तिथे जेव्हा तो स्पर्श करतो तेव्हा ती वात जी आहे ती थोडीशी वर होते आणि ती पुन्हा तेवल्यासारखी होते, पेटवल्यासारखी होते. पण त्या गरम तेलामध्ये किंवा त्या चटक्याने तिथेच उंदराचा मृत्यू होतो. पण ते भगवंतांच्या चरणाशी, तिथे भगवंतांच्या चरणाशी आणि मृत्यूसमयी कदाचित त्यांनी ती वात जी आहे ती तेवलेली आहे आणि ही एवढीशी छोटीशी गोष्ट सुद्धा पुरेशी आहे की त्या उंदराचा उद्धार करतात भगवंत. आणि अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत की भगवंत म्हणतात की तू छोटं कार्य सुद्धा जर तुम्ही धर्मासाठी केलं असेल, माझ्या आनंदासाठी केलं असेल, तर त्याचा तुम्ही मला स्मरून केलं असेल तर त्याचा तुम्हाला कुठलाही दोष लागत नाही. आणि मग पुढे भगवंत सांगता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पारिवारिक परंपरा नष्ट होतील. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगता आहेत की उद्याच्या अध्यायात पण आपण बघणार आहोत हे. तर भगवंत म्हणत आहेत की कर्म मलाही चुकलेलं नाही आहे. मला सुद्धा ही सृष्टी चालवण्यासाठी, ही भौतिक प्रपंच हे ब्रह्मांड चालवण्यासाठी सुद्धा मला कर्म करावं लागतं
आणि जर ते मी केलं नाही, हे सृष्टीचक्र जर चालू राहिलं नाही, तर निश्चितच इथे अराजकता माचेल, शांतता जी आहे तिचा भंग होईल आणि विनाश सगळीकडे होईल. त्यामुळे कर्म जे आहे ते मला सुद्धा चुकलेलं नाही आहे, त्यामुळे कर्म करणं हे नेहमीच गरजेचं आहे. आणि मग पुढे भगवंत सांगता आहेत की व्यवसायात्मिका बुद्धी केह पुरुनंदना बहुशाखा अन्नस्ताश्च बुद्धयो अ, व्यवसायिनाम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढनिश्चयी असते आणि त्यांचे ध्येय एकच असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगता आहेत की व्यावसायिका बुद्धी, म्हणजे इथे भगवंत सांगतायत की तुमची बुद्धी जी आहे तिला फाटे का फुटले आहेत. त्याचं कारण असं आहे की जो निश्चय जो आहे, तुम्ही युद्धाचा निश्चय केला आहे पण तो कुठेतरी दृढ निश्चय नाही आहे. आणि ते जे ध्येय जे आहे किंवा कुठेतरी तिथे तिथेच डळमळीत झालेला आहे. आणि म्हणून बुद्धीला असंख्य फाटे फुटलेले आहेत, त्या विचारांना असंख्य फाटे फुटलेले आहेत. मग मी यांच्याशी युद्ध कसं करू, हे तर माझेच आहेत, हे तर माझेच आप्तेष्ट आहेत. मग यांना मारून मला आनंद कसा मिळेल, मी कसं राज्य चालवणार पुढे, यांच्याशिवाय आम्ही कसं राज्य चालवणार, मग आम्हाला पाप लागेल का. आणि एक नाही, जी अनेक वेगवेगळी कारणं अर्जुनांनी सांगितली. त्याचं कारण असं आहे की ही कारणं, हे विचार उत्पन्न केव्हा होत आहेत की जेव्हा आपला जो निश्चय जो असतो तो निश्चय आहे पण तो दृढ निश्चय नाही आहे. आणि म्हणून आपल्याला विचारांमध्ये फाटे फुटतात, कारण की आपण तो निश्चय जो आहे तो दृढ नसल्यामुळे, की मग त्याला असे कुठे आपण ते कर्म करायला जातो पण कुठेतरी आपली अवस्था जी होते ती दोलायमान अवस्था होते. आणि म्हणून पुढे भगवंत सांगता आहे की आपला निश्चय जो आहे तो दृढ असला पाहिजे. आणि हेच आपल्याला आपल्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा आपण ह्या भगवंतांनी सांगितलेला हा जो उपदेश जो आहे त्याचा आपण निश्चितच विचार करू शकतो, फायदा घेऊ शकतो. आणि पुढे इथे आपण थोडंसं बघूया की भौतिक दृष्टी आणि आध्यात्मिक दृष्टी काय आहे. त्या भौतिक दृष्टी कशी आहे, किंवा आपल्या जेव्हा भौतिक दृष्ट्या आपण विचार करतो, सामान्य दृष्टिकोनातून जेव्हा विचार करतो, तेव्हा बघा आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा त्रास होतो. मग अगदी कारण की तिथे आपण मग आजूबाजूच्या जे काही वातावरण असेल, आपण आपलंच उदाहरण बघूया की उन्हाळा आला तर आपण म्हणतो काय गरम होतो आहे, पाऊस पडायला लागला तर म्हणतो किती पाऊस आहे, काय चिकचिक बघा, त्या रोज ट्रेन बंद पडलेल्या असतात, कसं जायचं ऑफिसला, किती आपण वैतागलेलो असतो. थंडी आली की म्हणतो किती थंडी आहे. म्हणजे कुठल्याही वातावरणाशी आपण एकरूप होण्याचा प्रयत्न करत नाही, आपण सतत काही ना काहीतरी आपण त्याच्यामधनं दोष काढत असतो. परत आपल्या एक अशी समज आहे की मी मी शरीर आहे आणि त्या शरीरासाठी, ह्या नाशवंत देहासाठी आपण अनेक गोष्टी करत असतो. आणि आपल्याला असं कुठेतरी वाटत असतं की जेव्हा आपण शरीर मरतं तेव्हा आपणही मरतो किंवा आत्म्याचाही मृत्यू होतो. म्हणजे हा कुठेतरी भौतिक विचार करणाऱ्यांची, सामान्य दृष्टिकोनातून विचार करणाऱ्यांचा हा विचार असतो. आणि त्यामुळे ते नाशवंत देह जपण्यासाठी, त्या भौतिक प्रपंच जपण्यासाठी सतत काहीतरी ते ते कार्यरत असतात. आणि मग उद्या माझं कसं होईल, आणि मग त्या सगळ्या गोष्टींसाठी, त्या आनंदासाठी कुठेतरी शोधत राहतात. आणि त्यामुळे सतत चिंता, सतत कन्फ्युजन, गोंधळ हा सगळा असतो ही भौतिक दृष्टिकोनातून, किंवा जे विचार करतात त्यांचा अशा पद्धतीने त्यांचा दृष्टिकोन असतो आणि अशा पद्धतीने त्यांचं आयुष्य असतं. ते आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार करतात, त्यांना कुठेतरी क्लॅरिटी असते. त्यामुळे कसं असतं की ते परिस्थिती, कुठलीही परिस्थिती आले तरी त्यांच्यामध्ये सहिष्णुता असते, ते सहनशील असतात. त्यांना आत्मा काय आहे, तर आत्मा हे त्यांना माहिती आहे. आत्मा आपण तो शाश्वत आहे, चिरंतन आहे, तो मरत नाही, तो जन्म घेत नाही. आणि जसं आपण आता मगाशी पाहिलं त्याप्रमाणे आत्म्याला कुठल्याही अस्त्रशस्त्रांनी जाळलं जाऊ शकत नाही किंवा कापलं जाऊ शकत नाही, त्याचा त्याच्यावर परिणाम होत नाही. आपला हे देह जो आहे, भौतिक देह जो आहे, जड देह जो आहे, त्याचा मृत्यू होतो, त्याचा नाश होतो, कारण तो नाशवंतच आहे. पण आत्मा हा सनातन आहे, चिरंतन आहे. आणि तो एक वस्त्र बदलल्याप्रमाणे देह बदलत राहतो. आणि त्या एका
आत्म्याचा आपल्या जर साईज पाहिली आपण तर आपल्या केसाच्या टोकाच्या 10,000वा भाग, म्हणजे एवढा सूक्ष्मादी सूक्ष्म असा जो आपला आत्मा आहे, त्या आत्म्याने हा संपूर्ण जड देह जो आहे तो चैतन्याने व्याप्त झालेला आहे. आणि हे ही जी दृष्टी आहे ही आध्यात्मिक दृष्टी आहे. हा विचार जो आहे हा आध्यात्मिक विचार आहे. आणि हे सगळं कुठेतरी वर्णन करत असताना, फरक सांगत असताना अर्जुनाला प्रश्न पडला आहे. ते सांगता आहेत की स्थिताधीन मुनींची काय लक्षणं आहेत. मग हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत, तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो, तो बसतो कसा आणि चालतो कसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. आणि मग स्थिताधीर मुनींबद्दल किंवा असं अविचलित राहणं हे कसं शक्य आहे कुठल्याही परिस्थितीत, तर त्यांची लक्षणं कुठेतरी अर्जुनांनी विचारलेली आहेत. आणि त्यावर भगवंत सांगता आहेत, श्री भगवान वाच प्रजहाती यदा कामान सर्व पार्थ मनोगतान आत्मन्येवात्मना तुष्ट स्थित प्रज्ञ तदोच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते, तेव्हा तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मग कुठेतरी आध्यात्मिक दृष्टी भगवंतांनी सांगितली, आध्यात्मिक प्रगल्भता, आध्यात्मिक प्रगती हे सांगत असताना अर्जुनाने प्रश्न विचारला आणि त्याच्यावर भगवंत सांगता आहेत की भगवंत म्हणत आहेत की ज्यांनी इंद्रिय इच्छांचा त्याग केलेला आहे, ज्यांनी ह्या भौतिक इच्छांचा त्याग केलेला आहे आणि ज्यांना एकांतात समाधान मिळतं, किंवा जे काय म्हणू शकतो की ज्यांना संन्यास घेऊन ज्यांना एकांतामध्ये समाधान मिळतं. आणि समाधान का मिळतं, कारण की ते त्या भगवंताचं ध्यान करतात, आणि साधनेला बसतात किंवा भगवंताचं नामस्मरण करतात. आणि ते करता करता त्यांना ते दिव्य चैतन्य स्वरूपाचं कदाचित तेव्हा ते तप करतात तेव्हा त्यांना त्यांचा साक्षात्कार होतो, ती त्यांची अनुभूती आहे, तो आनंद आहे, भगवंताची प्राप्ती होते किंवा भगवंतांचं दर्शन होतं, त्या स्वरूप रूपाचं दर्शन होतं. आणि हळूहळू ती आपली प्रगल्भता, आध्यात्मिक प्रगती जी आहे ती वाढवतात. आणि कुठेही इंद्रिय इच्छांचा त्याग केल्यामुळे कुठेही काय म्हणू शकतो आपण, त्या 3 गुणांमध्ये किंवा त्या 3 गुणांचा किंवा त्या मोहमायेचा स्पर्श होत नाही. आणि अशा त्यातलं हे एक पहिले लक्षण आहे त्याच्यामध्ये. आणि मग त्यांनी आपण इथे बघू शकतो की भक्त प्रल्हादांचं उदाहरण दिलेलं आहे की भक्त प्रल्हाद जे आहेत, लहान बाळ होतं 5 वर्षाचं वगैरे, जेव्हा जेव्हा भगवंतांनी अवतार घेतला होता. पण त्या त्या दरम्यान त्यांच्या त्या तेवढ्या कालावधीमध्ये जेव्हा जन्मापासून ते भगवंतांचे भक्त होते. आणि त्यांच्या वडिलांना हे मान्य नव्हतं की त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय हा नामजप का करावा, त्यांनी मला भगवंत म्हणून स्वीकारावं, मीच तिन्ही लोकांचा स्वामी आहे म्हणून स्वीकारावं, असं त्यांची कुठेतरी इच्छा होती. आणि त्याच्या विरुद्ध त्यांचा मुलगा वागत होता, म्हणून त्या एवढूशा बालकावर ते अत्याचार करत होते. जे असे अकराळ विक्राळ राक्षस त्यांच्यावर वेगवेगळ्या शस्त्रांनी वार करत होते, पण त्याच्यावर त्यांना काही फरक पडत नव्हता. ते भगवंतांचं नामस्मरणच करत होते. एवढंच नाही तर त्यांच्या बहिणीने त्यांना, आपल्याला होलिका म्हणजे त्यांची बहीण, किंवा प्रल्हाद यांची आत्या, तर आपल्याला ही कहाणी माहिती आहे, ही गोष्ट माहिती आहे. तर ते आगीमध्ये घेऊन बसले होते, त्यांनी अग्नी पेटवला होता आणि तिथे घेऊन बसले, पण काय झालं की भक्त प्रल्हादांना काहीही झालेलं नाही. उलट ते होलिका जी आहे त्यांना अग्निदेवाने त्यांना वरदान देऊन सुद्धा तिथे त्या भस्मसात झालेल्या आहेत, कारण की त्यांनी त्या वरदानाचा उपयोग अधर्मासाठी केला. आणि तिसरं म्हणजे आपण हल्लीच्या काळातलं उदाहरण घ्यायचं झालं तर प्रभुपाद जेव्हा अमेरिकेमध्ये गेले, हिप्पींच्या बरोबर होते, तिथेच राहत होते, कारण की तिथे त्यांच्या ओळखीचं कोण होतं, हो की नाही. त्यामुळे तिथे जिथे मिळेल, जिथे आसरा मिळाला तिथे ते राहिले. आपल्याला माहिती आहे फॉरेन कंट्रीज मधलं आपल्याला त्यांचं जीवनशैली माहिती आहे, पण अशा लोकांच्या मध्ये राहणं, वावरणं किती कठीण आहे. पण त्याच्यात सुद्धा प्रभुपाद यांनी, त्यांचा निश्चय इतका दृढ होता की ते वयाच्या 70व्या वर्षी सुद्धा त्यांनी अनेक अनुयायी तयार केले, इस्कॉन सारखी संस्था स्थापन केली. त्याची फळं आज आपण खातो आहोत.
तर हा सगळा वटवृक्ष त्यांनी त्याचं बीज तेव्हा त्यांनी रोवलं वयाच्या 70व्या वर्षी. तर हे ज्यांचा दृढ निश्चय असतो त्यांना आजूबाजूच्या परिस्थितीचा काहीही त्यांच्यावर परिणाम होत नाही. पुढे भगवंत म्हणत आहेत, दुःखेष्वनुद्विग्मना सुखेषु विगत स्पृह वितराग भय क्रोध स्थिती मुनी उच्यते. हरे कृष्ण म्हटलं. हरे कृष्ण. जो त्रिविधी तापानेही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. त्रिविध ताप काय आहे तर अधिदैविक, अधिभौतिक आणि अधिदैहिक किंवा आध्यात्मिक सुद्धा म्हणतात. तर अधिदैविक म्हणजे काय तर आपल्याला बघा निसर्गाच्या सॉरी अधिभौतिक म्हणजे काय तर आपल्याला सुनामी येते, भूकंप होतो किंवा वादळ येतं, आणि मग हे सगळं त्याच्यानंतर पूर येतो. हे सगळं जे आहे की हे याच्यामुळे जो आपल्याला भौतिक निसर्गामुळे हा जो किंवा जो त्रास होतो तो आहे अधिभौतिक. त्याच्यानंतर अधिदैविक म्हणजे आपल्याला आपल्याच घरातले कुटुंबीय असतील किंवा मित्र असतील, शेजारी पाजारी, आपलेच नातेवाईक, ऑफिस मधले कलिग्स यांच्यापासून आपल्याला काहीतरी त्रास होत असतो किंवा ते आपल्याला काहीतरी त्रास देतात किंवा आपल्याला असं जे रुचणार नाही असं भाष्य करतात किंवा असं काहीतरी वागतात. तर तो जो झाला तो अधिदैविक. आणि त्याच्यानंतर जो आहे जो आध्यात्मिक किंवा अधिदैहिक म्हणतात म्हणजे आपल्याच शरीराच्या ज्या व्याधी आहेत किंवा आपल्याच मनाची अशी अवस्था असते ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होत असतो. तर असे हा 3 ताप आहेत किंवा हे 3 त्रास आहेत आणि आपण प्रत्येक जण हा प्रकृतीमधला प्रत्येक मनुष्य जो आहे, प्रत्येक जीवात्मा जो आहे ह्या 3 तापांनी सदैव ग्रस्त असतो आणि त्याच्यामुळे त्याचं मन जे आहे ते सदैव विचलित होत असतो. पण जो स्थिताधीर मुनी आहे किंवा जो भगवंतांना शरण गेलेला आहे किंवा जो भक्ती मार्गाला लागलेला आहे आणि तो अशा कुठल्याही गोष्टींमध्ये विचलित होत नाही, त्याचं मन हे कायमच अविचलित राहतं आणि त्यांना कुठलाही मग आसक्ती असेल, भय असेल, क्रोध असेल ह्यापासून सुद्धा त्यांना काहीही कुठलाही त्रागा होत नाही, त्रास होत नाही. आणि मग ते का शक्य आहे त्याचं कारण असं आहे. हरे कृष्ण माताजी. वाचताय? ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयापासून आवरून घेतो तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हे कसं शक्य आहे कारण की इथे आपल्याला कासवाचं उदाहरण दिलेलं आहे. भगवंतांनी बघा किती उदाहरणं दिलेली आहेत आपल्याला. ते सांगता आहेत की कासव जसं आपलं अवयव सगळे आपल्या कवचामध्ये आवरून घेतो तसा आपल्याला कुठल्याही भौतिक कुठल्याही आसक्ती इच्छा आपल्या ज्या इंद्रिय इच्छा ज्या आहेत ज्या आपल्या अवतीभोवती आल्या ते कासवाप्रमाणे आपण आपल्या सगळे इंद्रिय जे आहेत ते जर आवरून घेतले तर निश्चितच आपण आपल्याला आपलं जे ध्येय जे आहे मनुष्य म्हणून आपलं जे ध्येय जे आहे की आपला जो धर्म आहे मनुष्य म्हणून आपला धर्म काय आहे की एक स्वधर्म आहे जो आपण मगाशी ज्याबद्दल बोललो तसाच एक दुसरा धर्म आहे नित्य धर्म आहे. इथे आपण सेवा करणं, भगवंताची भक्ती करणं, नामस्मरण करणं, पूजा करणं. आणि जर आपण असं नाही केलं तर इथे भगवंतांनी कृपण असा शब्द वापरलेला आहे. तुम्ही मनुष्य जन्मात येऊन जर तुम्ही फक्त भौतिक प्रपंच सांभाळला किंवा भौतिक इच्छांमध्येच जर तुम्ही तुमचं जीवन व्यतीत केलं तर तुम्ही एका कृपणासारखे आहात. तुम्ही एका कुत्र्या मांजरासारखं तुमचं आयुष्य जगता आहात. नाही तर तुम्ही भगवंताची भक्ती करा, भगवंत कोण आहेत समजून घ्या, ज्ञान काय आहे समजून घ्या आणि आध्यात्मिक प्रगती करा. असं हे केव्हा शक्य आहे जेव्हा आपण ह्या इंद्रिय विषयांपासून आपण आवर्त घेऊ, त्या आपण आसक्तींना आपण त्या प्रलोभनांना आपण कुठेतरी त्याला आवर घालू आणि तेव्हाच आपली प्रगती शक्य आहे. आणि मग जर आपण असं नाही केलं तर बघा किती हे 2 श्लोक एवढे सुंदर आहेत आणि आपण ते लगेच बघूया. ध्यायतो विषयान पुस संगतेषुपजायते संगात संजायते काम कामात क्रोधाभिजायते क्रोधात भवति सम्मोह सम्मोहात स्मृतिविभ्रम स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यती. हरे कृष्णा माताजी वाचा. हरे कृष्ण. इंद्रिय विषयाचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयाची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून
काम उत्पन्न होते आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण माताजी. माताजी हे पण वाचा. क्रोधापासून समूह निर्माण होतो आणि भ्रमित होतो. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक कृपात पतन होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग या 2 श्लोकांमध्ये एवढं सुंदर सांगितलेलं आहे की आपण इंद्रिय विषयांचं चिंतन करतो, आसक्ती करतो, म्हणजे ती इंद्रिय वस्तू जी आहेत, आपली जी इंद्रिय जी आहेत, आपल्याला एखाद्या गोष्टीचं आकर्षण होतं, एखादी गोष्ट आपल्याला आवडते, एखादी गोष्ट आपण बघतो, त्याची आपल्याला सुरुवातीला आसक्ती निर्माण होते. आसक्तीचं रूपांतर कधी वासनेत होतं हेच आपल्याला कळत नाही. आपण सतत तिचा विचार करत राहतो आणि ती वासनेची पूर्ती म्हणजे ती आसक्ती जी आहे ती आपल्याला मिळालीच पाहिजे, आणि जर ती नाही मिळाली तर त्याचं रूपांतर क्रोधामध्ये होतं. क्रोधाचं रूपांतर मग आपल्याला राग येतो की ते आपल्याला का मिळत नाही आहे, त्याचं रूपांतर कुठेतरी, आणि मग तो क्रोध निर्माण झाल्यामुळे आपल्याला ना भ्रम तयार होतो, कुठेतरी बुद्धीमध्ये भ्रम तयार होतो, आणि मग त्या भ्रमाचा मुळे आपली स्मृती जी आहे तिचा निराश होतो. आणि मग जेव्हा भ्रम निर्माण झाला की आपली बुद्धी सुद्धा विचार करेनाशी होते, आपण कुठलाही अविचार करतो आणि अशी एखादी कृती करतो ज्याच्यामुळे आपलं अधःपतन होत आहे. आणि असंच कुठेतरी आपण कालच्याच आपण अध्यायात पाहिलं असेल, पहिला श्लोक होता आणि आपण जी सुरुवात पाहिली होती की धृतराष्ट्र यांना सुद्धा त्या राज्याची, त्या सत्तेची आसक्ती झालेली होती आणि कुठेतरी त्यांनी त्यामुळे कौरवांनी अनेक अत्याचार केले पांडवांवर, अनेक त्यांना इतके अपमानास्पद त्यांना वर्तणूक दिली, द्रौपदीचा एवढा महा अपमान केला की की हे सगळं कशासाठी, की एका राज्याच्या किंवा सिंहासनासाठी किंवा एका राज्यासाठी, त्या सत्तेसाठी. म्हणजे ती एक मोठी गोष्ट झाली, पण एक छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात, जर आपण आपला विचार केला तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात, इंद्रिय विषय जे आहेत, तर त्याची कशी आपल्याला आसक्ती, वासना, क्रोध, भ्रम, स्मृतीभ्रंश आणि त्याच्यानंतर बुद्धिनाश, आणि मग आपण अशी कृती करतो की आपल्या हातून असं कृत्य घडतं की आपलं अधःपतन होतं. आणि म्हणून आपण इंद्रिय विषयांचा किंवा इंद्रिय आसक्तींचा, प्रलोभनांचा त्याग केला पाहिजे. आणि मग हे कसं शक्य आहे किंवा हे केव्हा शक्य आहे, त्याच्यासाठी भगवंत इथे सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांवर इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पण ह्याच्यापासून जो अनासक्त आहे, म्हणजे इंद्रिय विषयांपासून अनासक्त आहे किंवा आसक्ती अनासक्ती, म्हणजे या दोन्ही गोष्टींपासून तो वर आलेला आहे, मुक्त झालेला आहे. आणि ज्याला आत्मा काय आहे, शरीर काय आहे, जड देह काय आहे, चेतना काय आहे याची जाणीव आहे, त्या 2 गोष्टी जो आहेत ती क्लॅरिटी आहे, आणि अशा पद्धतीने आपलं जीवन व्यतीत करतो आहे की नित्य धर्म काय आहे, स्वधर्म काय आहे. कर्तव्य तर केलं पाहिजे, कर्म तर केलं पाहिजे, पण ते करता करता आपला नित्य धर्म काय आहे, भगवंतांची भक्ती केली पाहिजे, नामस्मरण घेतलं पाहिजे, उपासना केली पाहिजे. तर हे जर कोणी करू शकेल तो निश्चितच भगवंतांची प्राप्ती करू शकेल. आणि इथेच कुठेतरी आपला आजचा अध्याय संपलेला आहे. आजच्या अध्यायामध्ये भगवंतांनी अर्जुनाचे जे प्रश्न होते, हे प्रश्न आहेत किंवा ह्या शंका आहेत, त्याचं भगवंतांनी निराकरण केलं आहे किंवा एक ठळक मुद्दे मांडलेले आहेत की अर्जुनाला करुणा निर्माण झालेली आहे, त्याच्यावर त्यांनी ज्ञानाचा प्रकाश टाकला आहे. आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. दुसरीकडे त्यांनी आनंद नाही म्हणताना त्यांनी कर्मावर सांगितलं आहे की तू एक क्षत्रिय धर्म आहे, तू एक क्षत्रिय आहेस आणि त्यामुळे कर्म करणं तुला गरजेचं आहे. तू कर्म केलंस तर दोन्ही बाजूने तुझा फायदा आहे, एक तर स्वर्गप्राप्ती होईल किंवा तू पृथ्वीचा तलावरचा राजा होशील. आणि तू हे कर्म करत असताना तुझं भगवंतांना स्मरण ठेवून केलं, तुझं भक्ती मार्गात जर ते कर्म केलं तर त्याचा पाप लागणार नाही. आणि हे तुझी अवस्था अशी का झालेली आहे, तर कारण की कुठेतरी तुझा निश्चय जो आहे तो डळमळीत आहे, तो दृढ निश्चय नाही आहे. आणि म्हणून तू दृढ निश्चय कर आणि युद्धासाठी तयार हो, असं कुठेतरी सांगत असताना भगवंतांची भक्ती कर, भगवंतांना शरण जा, आध्यात्मिक प्रगती, आध्यात्मिक ज्ञान जे आहे ते समजावून घे, हे म्हणत असताना मग स्थिताधीन मुनींची काय लक्षणं आहेत
अविचलित कसं माणूस होत नाही, तर त्याबद्दल त्या अर्जुनाने प्रश्न विचारलेला आहे. आणि मग त्या अशा स्थिताधीन मुनींची लक्षणं कुठेतरी भगवंतांनी सांगितलेली आहेत. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. आणि उद्याच्या आपला हा भगवद्गीता जी आहे ना, ते एकात एक असे अध्याय अडकलेले आहेत किंवा ती एक शृंखला आहे. आणि मग आजच्या अध्यायामध्ये भगवंत सांगत आहेत की मग स्थिताधीर मुनींची लक्षणं सांगितल्यानंतर अर्जुनाला अजून एक प्रश्न पडलेला आहे की मग मी नेमकं काय करू. मग हा प्रश्नच म्हणजे उद्याचा अध्याय आहे. आपण उद्या बघणार आहोत. आपण आज इथेच थांबूया. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण.